आता आपण माडवणच्या समुद्र किनाऱ्यावर जगविख्यात अशा वस्त्र नाटकाचे लेखक माननीय गंगाराम गवाणकर, मी स्वतः डॉक्टर बाळकृष्ण लळित आणि नितेश गवाणकर या ठिकाणी आहोत. वस्त्रहरण या नाटकामध्ये पांडुदात्याची भूमिका वयाच्या 85व्या वर्षी गंगाराम गवाणकर यांनी मुंबईत सादर केली आणि त्यांचे नातू नितेश गवाणकर यांनी दुर्योधनाचं काम केलं. तर तो आपण एक संवाद या ठिकाणी ऐकून त्याचा आनंद घेऊया. सटवे चांडायनी गर्विष्ठे, आज तुझं वस्त्रहरण करून तुझा गर्वहरण करण्याची संधी मला लाभली आहे आणि ही संधी मी कदापि सोडणार नाही. अरे दुःशासना, या सटवीला माझ्या समोर घेऊन ये. काय माय जो 12 परतो बाप जो चालू चल हा. आणि किती वेळ म्हणजे सगळ्याचा बातम्या तर माझ्या धोताच दिसायचं. प्रत्येकाक वाटलं मी द्रौपदी माय नाही फटशाल रे फटशाल रांडेच्या नोंद माझ्या गावाचा.